नमस्कार, मी अर्चना आरते IFN मराठीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते। आपल्याकडे जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सगळ्या नवीन रेसिपीचा अपडेट मिळणार आहे। आणि आजची आपली रेसिपी आहे रस्सम। आपण गॅस सुरू करूया आणि आपण ह्याच्यात एक 4 कप पाणी घेऊया। त्यानंतर ह्यात आपण घेतोय पाव टीस्पून हिंग, अर्धा चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 टेबलस्पून रसम मसाला। आणि ह्यात आपण घालतोय एक बारीक चिरलेला टोमॅटो, मीठ चवीप्रमाणे आणि हे उकळून द्यायचे। उकळी येते, आपण यात घालूया चिंचेचा कोळ, पाणी उकळलेलं आहे। आता आपण काय करूया, एक गाळणी घेऊया, ती अशी ठेवूया याच्यावरती। आणि आपण इकडे तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, याच्यामध्ये हळद आणि हिंग घातले आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आपल्याला। आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि हे छान उकळून द्यायचं आहे। आणि आता आपण हे उकळता उकळता दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि आपण इकडे फोडणी करूया। साधारण 1 टेबलस्पून तूप घेऊया आपण घेऊया 1 टीस्पून राई आणि कढीपत्ता आणि आपण ह्याच्यात थोडासा हिंग पण घालायचं आहे। आणि आता ही जी फोडणी आहे ती आपण हे उकळतं रस्सम आहे त्याच्यामध्ये घालणार आहोत। आणि छानपैकी उकळून द्यायचंय। गरमागरम रस्सम तयार आहे, त्याच्याबरोबर भात छान लागतो, नुसतंही छान लागतं। आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि IFN मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा।